नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. समस्त वीक्षकांक विनंती, कोविडाचे नियम पाळात, मास्क सॅनिटायझर नियमित वापरा, सामाजिक अंतर पाळात. आत पळया आयचे मुख्य खबरो. ग्रामस्थाली मूलभूत समस्या सोडवचे संबंधित अधिकाऱ्यालय कर्तव्य. आमदार आर.व्ही. देशपांडे. जोयडा तालुक्यात 12 कोटीची विकास कामाक मंजुरी. यल्लापूर वद्रळीत ग्रामस्थान केले मंत्री हेब्बार हेमगेले जोरदार स्वागत. वेश्याधंदो चलच्या वसतिगृहाचेर पोलिसांनी धाड. मद्यपी व्यक्ती दुचाकी वाहनावेल्यान पण गंभीर जखमी. बेकायदेशीर लाकूड वाहतूक करच्या आरोपीक अटक. आत पळया सविस्तर खबरो. जोयडा तालुक्यात 12 कोटी रुपयांची विकास कामा मंजूर. जोयडा गेल्या 1.5 महिन्याच्या जोयडा तालुक्यात सुमार कोटी रुपयांची विविध विकास कामां मंजूर केली आसात. कंत्राटदारान कामाचो दर्जो सांबाळचो असो इशारो आमदार आर.व्ही. देशपांडे हेमी दिलो. आमदार आर.व्ही. देशपांडे आणि शिंगरगाव ग्रामपंचायत क्षेत्रातल्या विविध जाग्यार रस्ते निर्माण आणि दुरुस्तीक 2,37,02,000 रुपये कामाचो शुभारंभ आणि 97,89,000 रुपयाचे नळ जोडणी कामाचे लोकार्पण केले. शिंगरगाव ग्रामपंचायत व्याप्तीतल्या भोसलेवाडा आमचेत रस्तो दुरुस्ती 70 लाख रुपये, मालंबा कुडलगाव रस्तो दुरुस्ती 75 लाख रुपये, शिंगरगाव वाडा रस्तो दुरुस्ती 35 लाख रुपये, पुशेली रस्तो डांबरीकरण 14 लाख रुपये, मालंबा मिराशीवाडा 18 लाख रुपये, कोळेमाळ रस्तो डांबरीकरण 4 लाख रुपये, मिराज कुंबेली रस्तो डांबरीकरण 4 लाख रुपये, आमचेत गवळीवाडा सीसी रस्तो 15 लाख रुपये, भोसलेवाडा हिंगा उदकासाठी भाईक आणि पाईपलाईन करच्या 2,20,000 रुपये घालच्या कामाचो आर.व्ही. देशपांडे हेमगेले हातीन शुभारंभ जालो. ह्या वेळार शिंगरगाव आणि शिंगरगाव वाडा हांच्या 128 घराक नळ जोडणीक 25,29,000 रुपये, कोळेमाळ आमचे हिंगा 112 घराक नळ जोडणीक 51 लाख रुपये आणि कुंबली नाका हिंगा शाळा रुमासाठी 21,06,000 रुपयाचे लोकार्पण केले. ह्या वेळार माजी जिल्हा पंचायत सदस्य संजय हणबर, माजी तालुका पंचायत सदस्य बळवंत देसाई, ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष सदानंद दबगार, ग्रामपंचायत अध्यक्ष गुणवंती कांबळे, उपाध्यक्ष संतोष देसाई, सदस्य श्याम मेंडोन्सा, महेश गावडे, लक्ष्मी शेळके, राधिका सावंत, जगलपेठ ग्रामपंचायत सदस्य सुहास देसाई, काँग्रेस नेते गुरुनाथ कामत, कृष्ण देसाई व अन्य पदाधिकारी उपस्थित आशिल्ले. ग्रामस्थाली मूलभूत समस्या सोडवचे संबंधित अधिकाऱ्यालय कर्तव्य. आमदार श्री आर.व्ही. देशपांडे. जोयडा पंचायत स्तरावयल्यान कामाक खूप विलंब जाता. रोजगार योजनेमार्फत स्थानिकाक 3 वर्सांच्यान काम मेळची ना. केल्ली कामाची मजुरी सरकारान अजूनही खात्यात जमा केली ना. अशा अनेक तक्रारी जोयडा शिरगांव पंचायती क्षेत्रातल्या मालंबा हिंगा विकास कामाच्या उद्घाटना वेळार आमदार श्री आर.व्ही. देशपांडे हेंचे मुखार स्थानिकान मांडले. गावात उदकाचे गटार आणि रस्त्याची समस्या आसा तशीच आसा. पेन्शन व्यवस्थित मेळना तेन्ना हजर आशिल्ल्या ग्रामपंचायत पीडीओक आमदारान जाब विचारल्यार इंजिनियरा कडच्यान कामाचे एस्टिमेट जाल्ला, 25 कामाचे एस्टिमेट जावचे आसा. तेन्ना आमदारान कुंबेल नाका पिवच्या उदकाची जी समस्या आसा ती पीडीओक ताबडतोब सोडवूंक सांगली आणि संबंधित अधिकाऱ्याक घटनास्थळार वचून ताबडतोब समीक्षा करचो आदेश दिलो. आमशेत, मालंबा, कोलेमाळ, कुडुलगांव या गांवच्या ग्रामस्थाक रामनगर वयत जाल्यार खानापूर तालुक्याचो घारली हो रस्तो आसा, पण हो रस्तो संचाराक योग्य ना जावन नागरिकांक खूप त्रास जाता. तेजे डांबरीकरण जावूं जाय म्हूण एक यशोदा नावाच्या वयोवृद्ध महिलेन आमदाराक विनंती केली. तशेंच कुंबेलिका अंगणवाडी कडेन झाडां आशिल्ल्यान पावसांत हेजो खूप त्रास सार्वजनिकांक जाता. ती झाडां कापची मागणी केली. ही सगळी सार्वजनिकाली समस्या आयकून आमदार संबंधित अधिकाऱ्याचेर बरेच भडकले. सार्वजनिकाले मूलभूत समस्या सोडवचे अधिकाऱ्यालय काम थंय दुर्लक्ष केल्यार चलना. ताबडतोब सगळी कामां व्यवस्थित पूर्ण करा अशें तेमी अधिकाऱ्याक ताकीद दिली. काय मी अन्याय झाला तोड सोडा, घेऊ नका. मी जिवंत आहे पण तुम्ही काय बाहेर करायचं. सर आम्हाला आता 800 रुपये पगार हा. आम्हाला पगार काहीतरी वाढवून देवा. आम्ही प्रयत्न करतोय पण ते फार विरोध करत आहे. मी प्रयत्न मला माहिती आहे तो रस्ता फार महत्वाचा आहे. तर काय तुमच्या खेडे आहेत की तुम्हाला रामनगरला जायला किंवा खानापूरला जायला तो रस्ता जवळ शोध. मी तो प्रयत्न करतोय तो पण आमचा नाही.
आमच्या जिल्ह्यात रस्ता नव्हे तो खानापूर तालुक्याचा बेळगाव जिल्ह्याचा रस्ता. त्याला पैसे बी दिलेत, ते पैसे तिकडे पडलेत. किती पैसे पडले? तो 3 कोटी रुपये पडले पाहिजे तिकडे. ते करा क्वालिटी पावडरचे प्रयत्न करावं, प्रयत्न करावं. हॉटेल अमन इंटरनॅशनल कारवारा सुशोभित आणि अत्याधुनिक व्यवस्था आशिले. उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रदूषण विरहित म्हणल्यार इको टुरिझम म्हणून नोंदणीकृत झाले पहिलेच हॉटेल अमन इंटरनॅशनल. फुल पार्किंग प्लेसमेंट, सुशोभित रिसेप्शन, आधुनिक पद्धतीची लिफ्ट व्यवस्था, लॉजिंगासाठी वेगवेगळ्या तऱ्हेची आकर्षक रूमा उपलब्ध. अमन लक्झरी रूम्स, स्टँडर्ड प्लस रूम्स, शूट रूम्स, क्लब रूम्स, स्टँडर्ड एसी आणि नॉन एसी रूम अशी तऱ्हेची सुविधा आशिले कारवारात एकमेव हॉटेल अमन इंटरनॅशनल. एक वेळा भेट द्यात आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या. हॉटेल अमन इंटरनॅशनल, आसिया बिझनेस पार्क, मेन रोड, कारवार. वेशाधंदोतलच्या वसतिगृहाचेर पोलिसांनी धाड. कारवारच्या सुमित्रा लॉजात चलू लागलेल्या वेशाधंद्यात पोलिसांनी धाड घालून युवतीले रक्षण केले. मेळिल्ल्या माहितीच्या आधाराचेर कारवार शहर पोलिसांनी लॉजात धाड घालून वेशाधंद्यात आशिल्ली अंकोलाची युवती आणि कुमटाच्या युवकाक ताब्यात घेऊन तपास चालू केला. अटक झाले युवक कुमटा शहराचो सुभाष रस्तो हांचो निवासी हिमांशू नायक म्हण माहिती मेळिल्ली आसा. पोलिसांनी युवतीक सांत्वन केंद्रात धाड दिला. तशेंच लॉज तलेते आशिल्ले सतीश राणे आणि मालिक वेर्णेकर हांचेर प्रकरण दाखल केला. यल्लापूर वज्रळीत ग्रामस्थान केले मंत्री हेब्बार हेमगेले जोरदार स्वागत. यल्लापूर उत्तर कन्नड जिल्ह्याचे मान्य माजी पालकमंत्री श्री शिवराम हेब्बार हेमी यल्लापूर तालुक्याच्या वज्रळी ग्रामपंचायत व्याप्तीच्या विविध कामगारीच्या उद्घाटन आणि भूमिपूजा कार्यक्रमा येताना स्थानिक युवकान तेमका बाईक रॅली मार्फत तशेंच कुंचीमनेच्या सिद्धी समाजाच्या डमामी नाचान मंत्री हेब्बार हेमका मोठ्या उत्साहभरीत आनंदान स्वागत केले. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार.
तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. मद्यपी व्यक्ती दुचाकी वाहनावयल्यान पडण गंभीर जखमी कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कारवार तालुक्याच्या गोपशिटा ते अमराई या मार्गात काल दनपारा एक दुचाकी वाहन चालक मद्यपान केल्या स्थितीत वाहन चलवत वयतना जरडी हिंगा रस्त्या बाजून ब्रिजा सकल पडण तकलेक खूप मार लागून रक्तस्राव जातीर आसतना स्थानिक लोकांनी ताका पळोवन उठवून तेगे चौकशी करत पर्यंत कारवारचे समाजसेवक श्री माधव नाईक हेमी त्याच मार्गान मल्लापूर वयतना तेमी ही घटना पळोवन संबंधित चित्ताकोला पोलीस ठाण्यार कळवून 108 नंबराच्या ॲम्ब्युलन्साक आपोवन तेमकां कारवार जिल्हा आस्पत्रेत व्हरची व्यवस्था केली. जखमी व्यक्ती साईनाथ संदेश मराठे उळगा अशी कळयला. तशेंच वाहनाचे मालक बैतकोल निवासी श्री दर्शन राजेश माजाळीकर अशें कळला. जखमी व्यक्ती हणकोण हिंगा असोच दुचाकी वाहनावेल्यान पडण जखमी जावन 108 नंबराच्या ॲम्ब्युलन्सा आपोवन ताका उपचार केल्ले. त्या स्थितीत ते वाहन पुढे घेवन वतना हो अपघात जर्डी हिंगा घडलो अशें प्रत्यक्षदर्शीन सांगले अशें श्री माधव नाईक हेमी प्रसार माध्यमाक कळयला. ही सेवा रेड क्रॉस संस्था हेमचे मार्फत आपल्यान केली अशें तेमी म्हणलां. गाडी फोन केला आम्ही मोबाईल आसार आहे तू मोबाईल धावून ना रे लोखंडी नाव दर्शन हॅलो तळगाव होती बघतोय हॅलो दर्शन कारवारच्या चित्ताकोला ग्रामपंचायत मार्फत ग्रामपंचायत व्याप्तीच्या सार्वजनिकांक कळवणी. तुमगेल्या घरात जाल्लो कचरो भायर रस्त्यार गटारात वा खाली जाग्यार उडोवचो सोडून वोल आणि सुको कचरो वेगवेगळो संग्रह करून दवरा. ग्रामपंचायतचे वाहन हर 2 दिसांत तुमगेल्या दारात येऊन तो कचरो व्हरची व्यवस्था करतले. या कचऱ्याचे सारेकन योग्य दरात विकून सार्वजनिकांक आणि ग्रामपंचायतीक आर्थिक सहाय्य जातले. हेजेन परिसर स्वच्छ उरतलो. सार्वजनिकांनी हेजो लाभ घेवचो आणि ग्रामपंचायती सहकार्य करचे. अधिक माहिती साठी ग्रामपंचायत कार्यालयाक संपर्क करचो अशें चित्ताकोला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकांक कळयला. बेकायदेशीर लाकूड वाहतूक करच्या आरोपीक अटक. कुमटा बेकायदेशीर लाकूड हुरू लागलेल्या 2 आरोपीक पोलिसांनी अटक केले. ही घटना कुमटा तालुक्यात घडली. कुमटा तालुक्याच्या चंदावरच्या मास्ती मने लागी भरणी रुखाची नाटा ओ मिनी गाडीचेर व्हरत असताना अरण्य विभागाच्या कर्मचाऱ्यांनी दिल्ल्या माहितीच्या आधाराचेर धाड घालून पोलिसांनी गाडी सकट 2 आरोपीक अटक केले. अटक केले आरोपी मारू गौडा आणि शशीधर नायक. मंजुनाथ नायक आणि राम नायक हे 2 आरोपी फरार झाले असत. अटक केले आरोपी खिंचान वश करून घेयले रुखाच्या नाताची किंमत 15,000पेक्षा जास्त असून चंदावर लागीच्या रानात भरणी रूख मान घेऊन त्याची नाटा बेकायदेशीर हरू लागिले म्हण माहिती येईल असा. उन्नावरचे DFO के गणपती RFO प्रवीण R नायक हेमगेल्या नेतृत्वात कारवाई केली. फरार झालेल्या 2 आरोपीले शोधकार्य चालू असा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.